पक्षाने जर आदेश दिला तर आपण गनिमी काव्यानं बेळगाव मध्ये घुसू, हा इशारा सांगोल्याचे आमदार शहाजी बापू पाटील यांनी कर्नाटक सरकारला दिला। तर बेळगावात जाऊन शिवरायांच्या पुतळ्याला अभिवादन करू असं देखील शहाजी बापू पाटील यांनी म्हटलं। सांगोल्यात दिव्यांग दिनानिमित्त संवाद मेळाव्यामध्ये ते बोलत होते। आम्ही या ठिकाणी पक्ष जे आदेश दिले त्याच आदेशानुसार अंमलबजावून पक्षाने सांगितलं जावा कुठनं तर घुसून जाऊन महाराजांना हार घालून आलेलो मी कळू द्यायचं नाही। शंभूराजे चंद्रकांत दादा सांगत त्यांच्यासोबत तुम्ही गेलं तर पक्षाचा आदेश दिल्यानंतरच सांगितलं पक्षाने आदेश दिल्यानंतर। शिवसेना ठाकरे गटाचे खासदार ओमप्रकाश राजे निंबाळकर आणि भाजपचे आमदार राणा जगजितसिंह पाटील हे जिल्हाधिकारीमध्ये त्यांच्यामध्ये हमरीतुमरी झाली असल्याचं पाहायला मिळालं। तर जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये आज पीक विमा संदर्भात बैठक घेण्यासाठी शेतकऱ्यांनी गोंधळ घालायला सुरुवात केली आणि त्यानंतरच त्यांच्यामध्ये वाद झाला असल्याचं पाहायला मिळालं। स्पेशलिस्ट बाकी मूर्ख है समझाच कारण नहीं ना कारण नाही।